पाणीपुरी पेरा. ओके. पप्पड बटाटा वडा चपाती. सांबार वडा. तर आता आपण चाललोय डेझर्ट सफारीला जाऊया आणि तिथे एन्जॉय करूया. ये कौन सा एरिया है? पर दुबई ना. आपका नाम क्या है? मेरा नाम अब्दुल. तर आपण सध्या अब्दुल भाईंसोबत आहोत आणि त्यांची गाडी लँड क्रुझर गाडी आहे. इंडियामध्ये यात बसायला भेटत नाही पण इथे बसायला भेटते. तर आता आपण डेझर्ट सफारीला चाललो आहोत. तर आता आपला जवळपास एरिया आला हा. आता इथून जंगल सफारी आणि नंतर मग बार्बिक्यू डिनर. तर मित्रांनो आता आपण आलो डेझर्ट सफारीसाठी आणि डेझर्ट सफारी इथेच करतायत. आपल्याला ते करायची नाही आहे. आपल्याला कारमधली डेझर्ट सफारी करायची. उगाच ते जिरम देऊन काही फायदा नाही. आपले जिरम त्यामध्ये खूप कमी टाईम. तो आपल्याला फ्रेश होऊया कारण की खूप लेट होत चालले आपल्यामुळेच. तर मी फ्रेश होऊया थोडंसं आणि नंतर आपली जी आहे ती ट्रिप कंटिन्यू करूया. तर मित्रांनो इथे या पद्धतीने होते डेझर्ट सफारी आणि आहे योग्य आहे पण नको आपल्याला गड नाही करायचं आहे. उगाच यामध्ये दिरम दिरम घालवायची नाही आपल्याला. यामध्ये तरी पण त्यात जायचं आणि तरी पण त्यात जायचं आहे. यामध्ये आपण नको पैसे घालायला. पूर्ण अशा पद्धतीने सफारी होते याची. आणि इथे वेटिंग आहेत भरपूर लोक. आपण जाऊया आपल्या गाडीकडे. तर मित्रांनो ही आपली आहे लँड क्रुझर जी की आपल्या महाराष्ट्रामध्ये भरपूर मोठे लोक वापरतात. या आपण इथे डेझर्ट सफारीला वापरतात. तर आता इथून जायचं आपल्याला डेझर्ट सफारीसाठी. एक जी माझ्यासोबत जे गेस्ट आहेत ते याला गेले सध्या त्या बग्गीची राईड करायला. तर ते उसर आपल्याला थांबायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला डेझर्ट सफारीसाठी जायचं आहे. आणि नंतर तिकडून संध्याकाळी बेली डान्स वगैरे संध्याकाळी आपलं एकदम इंडियन जेवण ते तयार आहे. तर जाऊया आता लवकरात लवकर. डेझर्ट सफारीला जायच्या आधी हे जे लोक आहेत ना हे बाई हवा अशी कमी करतात टायरातली. कारण की ते टायर त्यामध्ये पंचर म्हणजे असं चालावं पद्धतीने चालवण्याची हवा कमी करतात. आता ही आपली आहे याची टायराची हवा कमी होईलच. आवाज आहे का फक्त हा माझ्या गाड्यांचा आवाज आहे. म्हणजे इथला स्पीड हा नॉर्मली 140चा नॉर्मलचा स्पीड आहे. आपल्या 140 म्हटल्यावर तर 10 वेळा चलान पडेल आपल्याला. पाणीपुरी पेरा. ओके. पप्पड बटाटा वडा. चपाती. सांबार वडा. बासमती rice. Chicken masala. Chicken tikka. Chicken masala. Okay. Chicken all chicken. Okay. No cow.
Oh, yeah. No cow. Yeah, no beef, no cow. Only chicken. Only chicken. Okay. So, listen, the Indian traditional food is original traditional food for Indian culture is a puran poli. Puran puri? Yes. Puran puri? Yes, puran poli. Yes. Puran puri. It's like Yes, it's like a it's pita. like a sweet. It's a sweet pita. Yes. It's like yes. Yes. And the Yes, thing it's like, sweet. It's like a triangle with the leaves. Yes. One another leaf. Two. Yes. Correct. Which song? Chuke chuke tilki pate change. Chori. Chuke tilki balte. Oli. Haja. Where is Amitabh Bachchan? Amitabh Bachchan's famous dialogue. Hey, रिश्ते में तो हम तुम्हारे बाप लगते हैं, नाम है शहंशाह. So guys, let's enjoy the trip. तर आपण आता चाललो आहे डेझर्ट सफारी साठी. What? तर आपण चाललो आहे डेझर्ट सफारीला. एन्जॉय करूया. Yes. करूया. We are in Dubai. Yeah, we are in Dubai. Habibi, welcome to Dubai. पाकिस्तान. तर चला सुरू करूया. तर चला सुरू करूया आपली डेझर्ट सफारी आता थोड्याच वेळात. तर आपले जे दादा आहेत ते आर्मी पर्सन आहेत. त्यांनी आत्ता सांगितलं की ते UAE चे आर्मी मध्ये काम करतात. तर आम्ही त्यांना सॅल्यूट करतो की ते आर्मी मध्ये पण जॉब करतात आणि इतके सायलेंटली आहेत. बहुत साइलेंट है ये और बहुत आर्मी में जॉब करते हैं तो बहुत सैल्यूट टू यू. ऐसे लोगों की बहुत ज़्यादा यहाँ पर तो बहुत ज़्यादा ज़रूरत है कि पता ही नहीं चला आर्मी है या कुछ नहीं. तो आर्मी वाले लोग ऐसे एकदम गुस्से से देखते हैं. आपका तो एकदम शांति से. मैं किसी से तो ज़्यादा बात नहीं करता हूँ ना. ओके. आता हे गाडीची हवा कमी करणं चालू झाली आपली इथे. तेव्हा आता हवा कमी करतोय. मित्रांनो टायर कमी करत आहे तो पण हवा मजा तर खूप येणार आहे. पहा गाड्या सुरू होते जंगल डेझर्ट सफारी. एअर कमी कर सकते आता. हा सनसेट पॉइंट.
आता इथं उतरलो आपण. इथं आपला हा जो आहे आपला हा कॅम्प आहे आपला आजचा. आणि खूप भारी मजा येते जंगल डेझर्ट सफारीमध्ये. अशी गाडी उडते धडाधड धडाधड. आपला हा कॅम्प आहे आजचा. तिथे आपला कॅम्प आहे. आज संध्याकाळून जेवण वगैरे तिथेच आहे आपलं. तर आपल्याला त्यांनी आता सोडलेलं आहे आणि आपल्यासोबत आपले इस्रायलचे मित्र मैत्रिणी आहेत. सनसेट छान झाला आहे. खूप भयानक गाडी चालते इथे. खूप खतरनाक गाडी चालते. थोडं फोटोशूट करूया. मित्रांनो इथे सेल आहेत जागोजागी. किचन्स बिचन्स सगळं काही. काही घ्यायला पुरत नाही इथे. उगम महागड आहे सगळं. त्यांचे स्पेशल जे बुरखे आहेत ते इथे असे आहेत. माझं जेवण तर झालं आहे फुल. आता हे प्रीमियम म्हणतात. हे प्रीमियम जे आहेत ते जे इंटरनॅशनलवाले आहेत ते इंटरनॅशनल त्यांच्यासाठी असेल. मित्रांनो संध्याकाळ झाली आहे आणि रात्र झाली. संध्याकाळ नाही, रात्रीचे 9 वाजलेत आणि इंडियामध्ये वाजले असेल जवळपास आता 11. तर आता इथून निघायची वेळ झाली आहे. तर ड्रायव्हर आपले येत आहेत आणि आपण त्याच्यासोबत आता निघूया. आणि आता घरी जो आपल्या हॉटेलला जाऊन आपण व्लॉग एडिट करूया. आता इथे संपला शो. सो चलो बाय. भेटूया उद्या लवकरात लवकर नवीन व्लॉगमध्ये.
मित्रांनो व्हिडिओ आवडत असतीलच 100%. आवडल्यास लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि जेवढं होईल तेवढं शेअर करा की एक मराठी दुबईमध्ये पण बोलल्या जाते. दुबईमध्ये काय तर इस्रायलमध्ये सुद्धा मराठी बोलल्या जात आहे. इस्रायलमधील लोकंसुद्धा मराठी बोलत आहेत. तर भेटूया उद्या नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय, गुड नाईट. चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. भेटूया लवकरात लवकर उद्या. हा व्हिडिओ 2 पार्टमध्ये अवेलेबल होऊन जाईल. तर चला बाय. ओके बाय.